नमस्कार. आपण आत्ता कुडाळ तालुक्यातील पडवे या शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पडवे या शाळेमध्ये आहोत. दुपारचे 3 वाजलेले आहेत, पण आपण पाहू शकतो पूर्णपणे मतदार केंद्रावर या शुकशुकाट दिसत आहे. आज मतदानाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र मतदारांमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिसून येत नाही. सगळीकडेच असा शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. आता 3 वाजलेत आणि काही तासच या निवडणुकीच्या मतदानासाठी राहिलेले आहेत. मात्र असं असताना पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मतदारांमध्ये एवढी उत्सुकता नाही, याचं कारण काय असं जर विचारलं तर त्याचं उत्तरही आपल्याला योग्य असं मिळत नाही. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकींना लोकांमध्ये, मतदारांमध्ये मतदान करायला जायला पाहिजे याची उत्सुकता दिसून येत नाही. या मतदान केंद्रावर 1010 एवढं मतदान आहे. मात्र आत्ता दुपारी 3 वाजेपर्यंत साधारण 400 जणांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान केंद्रावर पूर्णपणे आपण पाहू शकतो की हा शुकशुकाट आपल्याला दिसून येत आहे.